नमस्कार. सनी सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी सुनील खुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आज आपण अनबॉक्स करणार आहोत ग्रीन स्क्रीन. माझे सर्व व्हिडिओ मी याच्यावरच शूट करतो. या ग्रीन स्क्रीनची किंमत आहे 500 रुपये आणि हे मी ॲमेझॉनवरून मागवले आहे. हे ग्रीन स्क्रीन 8 दिवसानंतर आले. खूपच मऊ कापड आहे. हे आपण याला वॉश करू शकत नाही कारण हे फाटू शकते. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.